वर्धा समुद्रपूर येथे विद्युत प्रवाहाच्या झटक्यानं जखमी झालेल्या माकडांचे युवकांनी प्राण वाचवले आहेत. वर्ध्यातील समुद्रपूर शहरात सकाळच्या दरम्यान एक माकड विद्युत प्रवाहाचा शॉक लागल्यानं जमिनीवर पडताच तिच्या पिल्लाने आपल्या मातेला वाचवण्यासाठी टाहो फोडत मदतीसाठी आरडाओरडा करीत होता. हे दृश्य पाहून प्रवीण मानकर यांनी इतर मित्रांना बोलावून घेतलं, मात्र कुणीही जखमी माकडाच्या मदतीला धावून आलं नाही. शेवटी अमोल झाड या युवकाला माहिती मिळताच तो जखमी माकडाच्या मदतीला धावून आला. त्याने त्या माकडाला पशुवैद्यकीय दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टर उपवंशी यांनी उपचार केले, यामुळे एका पिलाच्या आईला जीवनदान मिळालं. अमोल झाडे, बादल मेश्राम, प्रवीण माणकर, अमोल सायंकार यासह युवकांनी सहकार्य केल्यानं त्या पिलाच्या मातेला जीवन मिळालं आहे. माझ्या मित्राचा मला फोन आला, म्हणाला की बा अशा अशा ठिकाणी बंदराचा एका शॉक लागून पडला, त्याला उचलायला कोणीच म्हणजे ठेवून नाही राहिलं, फक्त पाहत आहे पण उचलत कोणीच नाही आहे. तसंच मी धावत गेलो आणि पाहिलं तर त्या बंदराची खूप सारी अवस्था, म्हणजे असं वाटत होतं की तो वाचण्याच्या परिस्थितीत नव्हता, पण त्याला मी लगेचच गाडीवर टाकून पशुवैद्यकीय ठिकाणी नेऊन डॉक्टर उपवंशी यांच्या सहकार्याने त्याचा प्राणाची म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न केला व त्याला जीवनदान देण्याचा. अमोल झाडे यांनी मला सकाळी फोन केल्यानंतर फॉरेस्ट ऑफिसच्या मागे एक माकड जखमी आहे, त्याला म्हटलं की बा दवाखान्यात घेऊन या, ते लगेच दवाखान्यात घेऊन आले आणि त्याच्यावर लगेच उपचार केला आणि त्या उपचारानंतर कालांतराने बराही झाला तो. आणि हे श्री अमोल झाडे माझे मित्र आहेत, पण यांना ते हे प्राण्यांचं खूप प्रेम असल्यामुळे हे नेहमी माझ्या संपर्कात असतात आणि नेहमी उपचार करून इथं असो, शेतात असो, कुठेही असो, रोडवर भेटलं तरी घेऊन येतात. गजानन घारघाटे, SBN मराठी, वर्धा. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर B.S. भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड, मिरज.